प्रेज द लॉर्ड म्हज्या मोगाचनो मंगळूर DSS सेवा एकतार आणि बायबल आयोग मांडून हाडटा बायबल महासंमेलन विषय जेजू ख्रिस्ताच्या मेटाने हो एक महासंमेलन पूर्व फेब्रुवारीच्या 22 तावन 25 तारखेपर्यंत कॉर्डेलच्या उक्त्या मैदानार चलोवन आसतले। तर मोगाचनो हे आपोवणे आसा युवा जणांनी ह्या एका बायबल महासंमेलनाक येऊन देवाचो अनुभव करच्याक आणि खंडित जावन देवाचो अनुभव तांणी करतात आणि खरी जाय आणि करतात म्हणले एक पातळी मुजी जावन आसा। तर आपोवणे आसा मंगळूर देशाच्या युवा जणांक तुम्ही सुमेस्तानी ह्या एका बायबल महासंमेलनाक येवचे आणि देवाचो अनुभव करचो। तर सुखान आसतना पूर्व फेब्रुवारीच्या 22 तावन 25 तारखेपर्यंत बायबल महासंमेलन कॉर्डेलच्या उक्त्या मैदानार। देव बरे करू। जेजू आपोयता माका तुका गोपाल आपल्या जेजू